बघा सुरुमई किती मोठी ती पहिली दाखवतो तुम्हाला। नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो धाबा माफिया यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। आज आपण पार्ल्यामध्ये आहोत आणि पार्ल्यामध्ये आपल्याला मालवणी आस्वाद या हॉटेलला आपण भेट दिलेली आहे आणि तिकडे आपण टेस्ट करणार आहोत सुरमई थाली आणि तिसऱ्या थाली। हे समोरच्या बाजूला भूता स्कूल आहे पार्ल्यामध्ये आणि त्याच्यानंतर बघा मालवणी आस्वाद। आपण आतमध्ये जाऊया। एक छोटंसं हे बघा 7 टेबलाचं हॉटेल आहे आस्वाद मालवणी म्हणून आणि हा बघा त्याचा मेन्यू आहे। ही बघा सुरमई बघा किती मोठी आहे, 650 रुपयाला सुरमई झाली आहे आणि सेमच सर्व आहे। 3 चपात्या, आपला जवला, करी, सोलकढी आणि कांदा लिंबू, तर एकदम भारी। आपण टेस्ट करूया। तेव्हा शिंपले थाली आलेली आहे, त्याच्यामध्ये सुकट आहे, त्यानंतर करी आहे, सोलकढी, शिंपले, 3 चपात्या, कांदा लिंबू आणि चटणी। तर आता आपण मस्तपैकी टेस्ट करूया। तर आपण बघा सुरमई किती मोठी ती पहिली दाखवतो तुम्हाला। एवढी मोठी सुरमई आहे आणि हा बघा 650 रुपये। मालवणी पद्धत आहे आणि केवढी मोठी सुरमई ती बघा। रस्सा, मच्छीचा सार, स्वर्ग आहे स्वर्ग, एक नंबर। हे बघा शिंपली आहे, शिंपली मालवणी मसाला, हे बघा अशी येते शिंपली। डायरेक्ट मालवणची आठवण, भारी। बघा सार सारासोबत शेवटचा आयटम मागवलेला आहे सोलकढी। थंडगार सोलकढी, मग गुप्त, एक नंबर। हे बघा मालवणी आस्वादचं बिल आहे आणि जेवण एकदम मस्त।